आणि पहिल्यांदा नाही दाखवायचं, वरती स्किप लिवायचं. मोदकाचं पीठ मी तयार आणलेलं आहे लालबागवरून. तर आता हे मोदकाचं पीठ आपण भागवायला घेऊया. ही 2 वाट्या मोदकाचं पीठ आहे. यामध्ये पाव किलोचं पॅकेट आहे हे बघा. तर इथे हे बघा मी छोट्या 2 वाट्या पाणी घेते. तर आता हे पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे बघा पाव चमचा तूप घालून घेऊया. आणि हे बघा पाणी उकळलेलं आहे. आता आपण पीठ घालून घेऊया. आणि हे बघा आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. पाव किलो पूर्ण पीठ घालून घेते. आणि आता आपण स्लो गॅसवरती पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे बघा मिक्स करून घेतलं. आता 5 मिनिटं झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम बंद करते. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी पीठ मळून घेतलं आहे आणि थोडा तुपाचा हात लावून घेते. आणि चिकट जास्त होणार नाही किंवा लागणार नाही म्हणून. हे बघा छानपैकी असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता त्याचा छोटासा एक गोळा बनवून घेऊया आपण हातामध्ये. हे बघा तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे असतील त्या साईजचा तुम्ही गोळा बनवून घेऊ शकता. जास्त चिकट झालं असेल तर सुकं पीठ लावू शकता. हे बघा तूप आहे, मी इथे तूप घेतलं आहे. तर तूप लावून मी हा वाटी बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता ही बघा ही वाटी बनवून झालेली आहे. त्यामध्ये आता सारण घालून घेऊया ते नारळाचं. हे बघा या पद्धतीने आपल्याला मोदक बनवायचा आहे. हे बघा ह्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जमतील त्या पद्धतीने तुम्ही कळ्या पाडा. हे बघा मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये अशा कळ्या पाडून घेते. आणि हे बघा असं जवळ करून घेते. तसं आवळल्यामुळे मोदक जवळ येतो. आणि हे बघा एका ठिकाणी करून असं आपण वरती पीठ घ्यायचं आहे. आणि हे बघा असं बंद करायचं आहे. हे बघा असं मोदक आणि ह्या ज्या कळ्या आहेत त्या आपल्याला नंतर आपण हाताने सरळ करून घ्यायच्या आहे. बघा आता बघा छानपैकी असा मोदक बनवून तयार झालेला आहे. सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. आणि हे बघा मी हे हळदीचं पान घेतलं आहे आणि हळदीच्या पानामध्ये उकळत ठेवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे बघा साच्यामध्ये आम्ही छोटे छोटे मोदक पण बनवले आहेत. हे बघा ते पण यामध्ये उकळत ठेवूया आपण. तर तुम्ही बघू शकता हे बघा हळदीचं पान ठेवून घेते आणि झाकण ठेवते आणि मोदक उकडायला तयार झाले. तर तुम्ही बघू शकता हे बघा 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि मोदक तर तुम्ही बघू शकता हे बघा मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि छानपैकी असे सुगंधी मोदक बनवून तयार झालेले आहेत.